Sri Nyansagar Coaching Classes YouTube channel. Today I am going to teach you Unit 2.2 from your textbook The Boy Who Broke the Bank by Ruskin Bond. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला द बॉय हू ब्रोक द बँक हा लेसन शिकवणार आहे. त्याचा वर्कशॉप चीट चॅट आणि एक्सप्लेनेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. 2.2 द बॉय हू ब्रोक द बँक. एक मुलगा ज्याने बँक लुटली. चिट चॅट. अ lie can run round the world before truth has got its boots on. खोटेपणा, अफवा जगभर फिरून येते जोपर्यंत सत्य हे आपले बूटच परिधान करतं. याचा अर्थ असा होतो की खोटे पसरायला वेळ लागत नाही, पण सत्य मात्र हळूहळू जाते. टॉक विथ युअर ग्रुप अबाउट सम रिसिट र्युमर. तुमच्या ग्रुपमध्ये चर्चा करा की सध्या एखादी अफवा पसरलेली आहे. वेन पीपल बिलीव्ह ॲट फर्स्ट, पहिल्यांदा लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि नंतर त्याचा मनस्ताप ते भोगतात आणि नंतर समजतं की नाही, ही अफवाच होती, एक सत्य नव्हतं. ऑल्सो डिस्कस हाऊ वन कॅन डिसाईड वेदर सम न्यूज इज अ फॅक्ट ऑर फेक. आणि कल्पना करा की एखादी बातमी खरी की खोटी हे आपण कसं ठरवायचं. हू डू यू थिंक, तुमच्यामध्ये आर रिस्पॉन्सिबल फॉर स्प्रेडिंग फॉल्स न्यूज. तुमच्यामध्ये खोटी बातमी पसरवायला कोण जबाबदार असतं. डू यू बिलीव्ह इन ऑल द न्यूज दॅट यू कम अक्रॉस. ज्या खोट्या बातम्या तुमच्यापर्यंत येतात त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवतात का. गिव वन एक्झाम्पल ऑफ र्युमर विच सीम टू बी फॅक्ट इन द बिगिनिंग लॅटर इट वॉज प्रूव्ड फॉल्स. सुरुवातीला एखादी बातमी खरी आहे पण नंतर तुम्हाला समजलं ती खोटी ठरली, असं वाटणाऱ्या एखाद्या अफवेचं उदाहरण द्या. Second question. Read the following statements. Describe whether it is fact or rumor. खालील स्टेटमेंट बघा आणि सत्य आहे की अफवा आहे हे जस्टिफाय करा आणि तुमचं एक्सप्लेनेशन द्या. टिक करायचं तिथे आणि एक्सप्रेशन. स्टेटमेंट. काऊ गिव्स बर्थ टू अ काव. इट इज फॅक्ट. एक्सप्लेनेशन. नॅचरल फेनोमेनन. सेकंड. इन 2025 द सन विल स्वॅलो द earth. It's rumor, not scientifically proved. Third, you receive a message that you have won rupees 5 crore in a lottery. It is rumor. Bees beat wings 270 times in a second. It is fact, scientifically proved. Many ships and aeroplanes have disappeared in Bermuda Triangle. It is fact. It is proven fact. Driverless cars are no more dream. Fact. Trials are being made. Sophia is world's first robot citizen. Fact. Proven fact. Ghosts dwell in banyan tree. Rumor, not scientifically proved. Do not step out on a new moon day. Superstition. 10. Aliens will conquer the earth. It's rumor, imagination. Now let's move to the lesson. रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेला अतिशय सुंदर धडा आहे. तत्पूर्वी आपण रस्किन बॉन्ड यांच्याविषयी थोडं जाणून घेऊया. रस्किन बॉन्ड हे भारतीय वंशाचे लेखक आहे, ब्रिटिश लेखक. हे ब्रिटिश वंशाचे भारतीय लेखक आहे. ते मूळ भारतातील मसुरी या ठिकाणचे. ही लिव्ज विथ ॲडॅप्टेड फॅमिली इन मसुरी इन इंडिया. द इंडियन काउन्सिल फॉर चाइल्ड एज्युकेशन हॅज रिकॉग्नाइज हिज रोल इन द ग्रोथ ऑफ चिल्ड्रन्स लिटरेचर इन इंडिया. भारतीय बाल साहित्यातील त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आजही त्यांचा लेखन मुलांना आकर्षित करतं. ही गॉट साहित्य अकॅडमी अवॉर्ड इन 1992 फॉर आर ट्रीज स्टील ग्रो इन देहरा. या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकॅडमीचा पुरस्कार 1992 साली मिळाला. ही वॉज अवॉर्डेड पद्मश्री अँड पद्मभूषण रिस्पेक्टिव्हली. 1999 साली त्यांना पद्मश्री आणि 2014 साली त्यांना पद्मभूषण हे पुरस्कार मिळाले. चला तर मग बघूया द बॉय हू ब्रोक द बँक याची कथा. नथू ग्रंबल टू हिमसेल्फ ॲज ही वॉज स्वेप्ट द स्टेप्स ऑफ द पीपल नगर बँक.
नथू स्वतःशीच पुटपुटत होता, पायऱ्या झाडत होता, स्वतःशीच पुटपुटत होता, चिडत होता. ओन बाय सेठ गोविंदराम, ती जी बँक होती सेठ गोविंदरामची होती. ही यूज्ड अ स्मॉल ब्रूम हरिडली अँड केअरलेसली, इकडून तिकडून झाडू फडफडत होता. अँड द डस्ट आफ्टर रायझिंग इन अ क्लाउड अबो हिज हेड सेटल डाऊन अगेन ऑन द स्टेप. झाडू फडफडवल्यामुळे त्याच्या ती झाडूने ती धूळ वरती जायची आणि पुन्हा ती धूळ खाली पायऱ्यांवर बसायची. ॲज नथू वॉज बँगिंग हिज पॅन अगेन्स्ट द डस्टबिन, ती सुपली जी होती तो कचरा डब्यावर आदळत होता. सीताराम द वॉशरमॅन सन पास्ट बाय, तेवढ्यातच सीताराम धोब्याचा मुलगा तिथून चालला होता. सीताराम ऑन हिज डिलिव्हरी राऊंड, सीतारामकडे कपडे पोचायच्या कामावर तो निघाला होता, धोब्याचा मुलगा. ही हॅड बंडल ऑफ फ्रेशली प्रेस क्लोथ्स बॅलन्स्ड ऑन हिज हेड, त्याच्या डोक्यावर नुकतेच इस्त्री केलेले कपड्यांचं गाठोडं होतं. डोंट ट्रेस सच डस्ट, ही कॉल्ड आउट टू नथू, कपड्यांवर धूळ उडू नये म्हणून तो नथूला बोलला, नथू याशी धूळ उडू नको रे. आर यू अनाईड बिकॉज दे आर स्टील रिफ्युजिंग टू पे यू अन एक्स्ट्रा ₹2 अ मंथ, तू काय अजूनही चिडलेला आहे का? ते तुला अजून ₹2 वाढवून देईना पगार म्हणून, एवढा वैतागलास? आय डोंट विश टू टॉक अबाउट इट, मला या गोष्टीबद्दल बोलायचं नाही, अजिबात बोलायची इच्छा नाही. कंप्लेन द स्वीपर बॉय, तो झाडूवाला बोलतो. नथू, आय हॅवंट इवन रिसिव्ड माय रेग्युलर पे, अरे ₹2 तर जाऊ दे, पण मला ह्या महिन्याचा पगारसुद्धा अजून नाही मिळाला. अँड दिस इज 20th ऑफ द मंथ, 20 तारीख उजडली आज महिन्याची, तरी पगार नाही. हू वूड थिंक अ बँक वूड होल्ड अप अ पुअर मॅन्स सॅलरी, एखादी बँक गरिबाचा पगार थांबवत असेल असं कोणी विचार तरी केला असेल का? ॲज सून ॲज आय गेट माय मनी, जेव्हा मला इथून माझा पगार मिळेल त्याच क्षणी आय एम ऑफ, त्याच क्षणी मी निघून जाईल. नथू बोलतो असं. नॉट अनदर वीक आय वर्क इन दिस पॅलेस, मी थांबणार सुद्धा नाही इथे. अँड नथू बँग द पॅन अगेन्स्ट डस्टबिन सेव्हरल टाइम्स, आणि ती सुपली तो आदळतो त्या डस्टबिनवर. जस्ट टू एम्फेसाइज हिज पॉईंट गिविंग हिमसेल्फ कॉन्फिडन्स, आपला मुद्दा म्हणण्यासाठी मांडण्यासाठी ती सुपली जोरजोरात आदळतो. वेल आय विश यू लक सेड सीताराम, सीताराम म्हणतो मला माझ्या तुला शुभेच्छा आहे. आय विल कीप अ लुकआउट फॉर एनी जॉब दॅट माइट सूट यू अँड ही प्लॉडेड बेअरफूट अलॉंग द रोड, अ बिग बंडल ऑफ क्लोथ्स हायडिंग मोस्ट ऑफ हिज हेड्स अँड शोल्डर्स. आणि बरोबर तुला माझ्याकडून शुभेच्छा आहे, सीताराम म्हटला. तुझ्याजोगं एखादं काही काम मिळालं तर मी तुला सांगेलच. डोकं आणि खांदे पार झाकून ते कपड्याचं गाठोडं कसा बसा तो डोकं सावरत तो अनवाणी पायाने बेअरफुटेड पुढे निघून गेला. आफ्टर 4th होम ही विजिटेड, 4-5 घरं गेले, 4थ्या घरापाशी तो पोहोचला. सीताराम हर्ड द लेडी ऑफ द हाऊस मेन्शन दॅट शी वॉज इन नीड ऑफ स्वीपर, सीतारामला ऐकू आलं ते घरातली बाई आपल्या नवऱ्याशी बोलत होती, सांगत होती ती त्याला की एखादा कामगार असेल तर बघा. लेडी ऑफ द हाऊस मेन्शन दॅट शी वॉज इन नीड ऑफ अ स्वीपर, झाडूवाल्या मुलाची तिला गरज आहे. टाईंग हिज बंडल टुगेदर ही सेट, सीताराम मग ते बंडल गाठोडं बांधत होतं, कपडे काढून दिले आणि ते गाठोडं बांधताना तो त्या मालकिनीला बोलला, आय नो स्वीपर बॉय हू इज लुकिंग फॉर वर्क, मला एक झाडूवाला माहिती आहे जो आत्ता सध्या त्याला कामाची गरज आहे. आय कांट स्टार्ट, ही कॅन स्टार्ट फ्रॉम नेक्स्ट मंथ, तू पुढच्या महिन्यापासून कदाचित कामाला येऊ शकतो. ही इज विथ द बँक जस्ट नाव बट दे आरंट गिविंग हिम हिज पे अँड ही वॉन्ट्स टू लिव्ह, तो आता एका बँकेत काम करतो पण ती बँक त्याला पगारच देत नाही, त्याच्यामुळं त्याला ती बँक सोडायची. इज दॅट सो सेड मिसेस श्रीवास्तव, त्या मिसेस श्रीवास्तव असतात ज्यांना स्वीपर बॉयची गरज. वेल टेल हिम टू कम अँड सी मी टुमारो, ओके ठीक आहे काही अडचण नाही, त्याला सांग मला उद्या भेटायला. आणि सीताराम ग्लॅड दॅट ही हॅड बीन ऑफ सर्व्हिस बोथ द कस्टमर अँड हिज फ्रेंड, आणि सीतारामला पण आनंद होतो की बरं झालं आपण आपल्या मालकिनीच्या कामाला आलो, आपल्या ग्राहकाच्या कामाला आलो आणि आपल्या मित्राची आपण मदत केली. होस्टेड हिज बॅग ऑन हिज शोल्डर अँड वेंट अवे, तो ते गाठोडं खांद्यावर घेतो आणि भरभर निघून जातो. मिसेस श्रीवास्तव हॅड टू डू सम शॉपिंग, मिसेस श्रीवास्तवांना काही खरेदी करायची असते. सी गेव इन्स्ट्रक्शन्स टू द आया,
आयाला त्या इन्स्ट्रक्शन देतात, घरातील मोलकरीणला त्या काही सूचना सांगतात. अबाउट लुकिंग आफ्टर द बेबी, बाळाची काळजी घ्यायला लावतात. अँड टोल्ड द कुक नॉट टू बी लेट विथ मिड डे मील, आणि स्वयंपाकाला करणाऱ्याला सांगून ठेवतात की दुपारचं जेवण लेट करू नको. देन सी लेट आउट फॉर पिपलनगर मार्केट प्लेस, आणि त्या पिपलनगर जी मार्केट प्लेस आहे, पिपलनगरचा जो बाजार आहे, तिथे त्या निघून जातात. टू मेक हर कस्टमरी टूर ऑफ क्लोथ शॉप, नेहमीप्रमाणे खरेदी करण्यासाठी. अ लार्ज शॅडी टॅमरिन ट्री ग्रू ॲट वन एंड ऑफ द बाजार. कसं बाजाराच्या एका कोपऱ्यावर मोठं असं चिंचेचं झाड असतं. अँड इट वॉज हिअर दॅट मिसेस श्रीवास्तव फाउंड हर फ्रेंड मिसेस भूषण शेल्टरिंग फ्रॉम हीट. तिथेच मिसेस श्रीवास्तवला मिसेस भूषण त्यांच्या मैत्रीण भेटतात. मिसेस भूषण वॉज फॅनिंग हर सेल्फ विथ अ लार्ज हँकरचीप. उन्हाळ्याचे दिवस असतात, हातात मोठा रुमाल असतो, त्याने त्या गोल गोल फिरवतात फॅनसारखं. सी कंप्लेन ऑफ द समर, आणि सांगतात की किती कडक उन्हाळा आहे. विच सी अफ हिम, ठामपणे सांगतात त्या की हां मला असं वाटतं आहे हा उन्हाळा सगळ्यात जास्त कडक आहे. वॉज डेफिनेटली द हॉटेस्ट इन द हिस्ट्री ऑफ पिपलनगर. पिपलनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढा कडक उन्हाळा आहे. सी देन शोड मिसेस श्रीवास्तव सॅम्पल ऑफ क्लोथ. नंतर त्या मिसेस श्रीवास्तवला कपड्याची डिझाईन दाखवतात, सॅम्पल दाखवतात. शी वॉज गोइंग टू बाय, अँड फॉर 5 मिनिट्स दे डिस्कस इट्स शेड. 5 मिनटं ते थोड्या वेळ त्या कापडाच्या शेडबद्दलच बोलत बसतात. टेक्स्चर डिझाईन. हॅव्हिंग एक्झॉस्टेड दिस टॉपिक, आता तो मुद्दा थोडासा त्यांना बोरिंग वाटायला लागतो. मिसेस श्रीवास्तव सेट, तेवढ्यात मिसेस श्रीवास्तव म्हणतात, डू यू नो माय डिअर सेट दॅट सेट गोविंदराम्स बँक कांट इवन प्ले इट्स एम्प्लॉई. तुला माहिती आहे का, सेठ गोविंदरामची बँक कर्मचाऱ्यांना धड पगारसुद्धा देऊ शकत नाही म्हणे. ओनली दिस मॉर्निंग आय हर्ड कंप्लेंट फ्रॉम देअर स्वीपर. आजच मी त्यांच्या स्वीपरकडून तक्रार ऐकली. त्यांचा स्वीपर मला सांगत होता, हू हॅझंट रिसिव्ड हिज वेजेस फॉर मंथ, ज्याला महिना उलटून झाला पण पगार मिळाला नाही. शॉकिंग रिमार्क मिसेस भूषण. मिसेस बापरे, बँक कर्मचाऱ्याला पगार देऊ शकत नाही. इफ दे कांट पे द स्वीपर दे मस्ट बी इन बॅड वे. जर ते शिपायाला पगार देऊ शकत नाही, झाडणाऱ्याला पगार देऊ शकत नाही, नन ऑफ अदर्स कुड बी गेटिंग पेड आयदर, तर बाकीच्यांना ते काय पगार देतील असं वाटतंय. सिलेक्ट मिसेस श्रीवास्तव ॲट टॅमरिन ट्री. त्या मिसेस श्रीवास्तवला तिथे सोडून जातात, निरोप देतात. अँड वेंट इन सर्च ऑफ हर हजबंड, आणि आपले पती महाशय कुठे त्यांना शोधायला निघतात. हू वॉज सिटिंग इन फ्रंट ऑफ कमल किशोर्स फोटोग्राफी शॉप. जे कमल किशोरचं फोटोग्राफी शॉप जे दुकान असतं कमल किशोरचं, ते दुकानासमोर मालकाशी गप्पा मारत बसलेले असतात. सो दॅर यू आर cried Mrs. Bhushan. I have been looking for you for almost an hour. Where did you disappear? म्हणजे तुम्ही इथे बसलात तर मी तुम्हाला 1 तास झाला, मी तुम्हाला सगळीकडे शोधते, कुठे गायब झाला होता तुम्ही. त्या आपल्या पतींना बोलतात मिस्टर भूषणला. नो वेअर रिप्लाइड मिस्टर भूषण. मिस्टर भूषण कुठेही नाही. हॅड यू रिमेंड स्टेशनरी इन वन शॉप. म्हणजे तुम्ही एकाच दुकानात बसले का. आय माईट हॅव फाउंड यू. मग मी कसं काय शोधू तुम्हाला. बट यू गो फ्रॉम वन शॉप टू अनदर. तू मात्र इकडे तिकडे भरकटत असशील. लाईक अ बी इन फ्लॉवर गार्डन. जशी एखादी मधमाशी ह्या फुलावरून त्या फुलावर जाते तशी. डोंट स्टार्ट ग्रम्बलिंग. माझ्याशी उगाच वाद घालू नका, कुरकुर करू नका. द हीट इज ट्राईंग इनफ. बघा एक तर ऊन खूप लागतं आहे, उन्हानंच हैराण केलं आहे. आय डोंट नो व्हॉट्स हॅपनिंग टू पिपलनगर. मला एक तर समजत नाही आहे पिपलनगरला झालं आहे तरी काय. इवन द बँक्स अबाउट टू गो बँकरप्ट. आज हे पिपलनगरात झालं तरी काय. आपल्या पिपलनगरची बँक ती दिवाळखोरीत निघाली. व्हॉट्स दॅट सेड कमल किशोर. तो फोटोग्राफी मालक असतो कमल किशोर, तो म्हणतो काय म्हणतात. सिटिंग अप सडनली. अचानक उभा राहतो, तडकन उभा राहतो. विच बँक. कोणती बँक. वाय द पिपलनगर बँक ऑफकोर्स. आपली पिपलनगरची बँक. आय हिअर दे हॅव स्टॉप पेईंग एम्प्लॉईज. मी असं ऐकलं आहे ते कर्मचाऱ्यांचा पगारसुद्धा देत नाहीत. डोंट टेल मी यू हॅव ॲन अकाउंट देअर मिस्टर किशोर. मिस्टर किशोर मला काही सांगू नका तुमचं तिथे अकाउंट. नो बट माय नेबर हॅज. ही एक्सक्लेम्ड. किशोर सांगतात
की माझं नाही अकाउंट, पण माझ्या शेजारच्याचं आहे. अँड ही कॉल्ड आउट ओव्हर द लो पार्टिशन टू कीपर ऑफ द बार्बर शॉप नेक्स्ट डोअर. आणि असं बोलल्यावर ते भिंतीच्या पलीकडे न्हाव्याच्या दुकान मालकाला त्याने हाक मारली. दीपचंद, हॅव यू हर्ड द लेटेस्ट? दीपचंद, तू आत्ता ताजी बातमी ऐकली का? द पीपलनगर बँक इज अबाउट टू कोलॅप्स. पीपलनगरची बँक बुडते. पीपलनगरची बँक दिवाळखोरीत निघाली. यू वूड बेटर गेट युअर मनी आउट ॲज सून ॲज यू कॅन. तू पटकन तुझे पैसे काढून घे. दीपचंद हू वॉज कटिंग द हेअर ऑफ ॲन एल्डरली जेंटलमॅन. दीपचंद न्हावी असतो. एका वृद्ध माणसाचे कटिंग केस कापत असतो तो. वॉज स्टार्टल्ड, दचकतो तो. अँड दॅट हिज हँड शूक अँड ही निक्ड हिज कस्टमर्स राईट एअर. दचकतं आणि हात त्यांचं सटकतं. दचकल्यामुळे, हात हल्ल्यामुळे ते त्या गिरायकाचा उजवा कानच कापतात. द कस्टमर हेल्प विथ पेन अँड डिस्ट्रेस. ते गिरायक वेदनेने विवळायला लागतं जोरात धक्का बसल्यामुळे. पेन बिकॉज ऑफ द कट अँड डिस्ट्रेस बिकॉज ऑफ ऑफुल न्यूज ही हॅड जस्ट हर्ड. कान तर कापलेलाच असतो, त्याचबरोबर ती जी बातमी ऐकते त्या बातमीने सुद्धा त्यांना धक्का पोचलेला असतो. विथ वन साईड ऑफ हिज नेक स्टील अनशेवन. अजूनही एक बाजू त्यांची दाढी करायची राहून गेलेली असते. ही स्पेड अक्रॉस द रोड टू जनरल मर्चंट स्टोअर विथ देअर वॉज अ टेलिफोन. पळत पळत जातात ते. रस्त्याच्या पलीकडे एक दुकान असतं, किराणा दुकान. आणि काय करतात बघा. जनरल मर्चंट स्टोअर वेअर देअर वॉज अ टेलिफोन. जिथे फोन असतो. ही डायल सेट गोविंदरामचा नंबर. सेठ गोविंदरामला ते फोन लावतात. सेठ वॉज नॉट ॲट होम. ते सेठ तिथे घरी नसतात. वेअर ही वॉज देन, ते मनाशी विचार करतात. द सेठ वॉज हॉलिडेइंग इन काश्मीर. कदाचित सेठ काश्मीरमध्ये सुट्ट्या घालवायला गेले असतील. ओ वॉज दॅट सो. म्हणजे असंही तर. द एल्डरली जेंटलमॅन डिड नॉट बिलीव्ह इट. तो जो माणूस असतो तो विश्वास ठेवत नाही फोनवर. ही हरीड बॅक टू बार्बर शॉप अँड टोल्ड दीपचंद. पटकन आपल्या न्हाव्याच्या दुकानात येतो आणि दीपचंदला सांगतो न्हाव्याला, द बर्ड हॅज फ्लॉन. पक्षी उडून गेला आहे म्हणे. म्हणजे चोर पळून गेला आहे. सेठ गोविंदराम पळून गेले. सेठ गोविंदराम हॅज लेफ्ट टाउन. ते पळून गेलेले आहेत. डेफिनेटली इट मीन्स कोलॅप्स. याचा अर्थ असा, बँक नक्कीच दिवाळखोरीत आहे. अँड देन ही डॅश आउट ऑफ द शॉप मेकिंग बी लाईन फॉर हिज ऑफिस. आणि नंतर ते पटकन वेगानं बँकेच्या दिशेने पळायला लागतात. ऑफिस अँड चेकबुक. द न्यूज स्प्रेड थ्रू द बाजार विथ द रॅपिडिटी ऑफ फॉरेस्ट फायर. ही बातमी बाजारात वनव्यासारखी पसरते. फॉरेस्ट फायर, वनव्यासारखी बातमी पसरते. फ्रॉम जर्नल मर्चंट्स इट ट्रॅव्हल टू द शॉप. जर्नल मर्चंट कोणती दुकानदाराकडे पोचते. सर्क्युलेटेड अमंग द कस्टमर्स. नंतर ग्राहकांकडे पोचते. देन स्प्रेड विथ देम विथ इन व्हॅरियस डिरेक्शन्स. नंतर वेगवेगळ्या दिशेला ती बातमी पसरायला लागते. काय की आपली पीपलनगरची बँक बुडाली आहे, दिवाळखोरीत गेली. देन स्प्रेड विथ देम व्हॅरियस डिरेक्शन्स टू द बेटल सेलर. सुपारी विक्रेत्याकडे, टेलर, फ्री वेंडर, ज्वेलर, बेगर. भिकाऱ्याकडून टेलरकडे, शिंप्याकडून भाजी विक्रेत्याकडे, सोनाराकडे, भिकाऱ्याकडे, सगळीकडे ती बातमी पसरतो. जो भिकारी तिथेच रस्त्याच्या कडेला बसलेला असतो. ओल्ड गणपत द बेगर ॲड क्रुक्ड लेफ्ट. म्हातारा तो गणपत पायाने लागडा असतो. ही हॅड बीन स्क्वॅटिंग ऑन द पेमेंट फॉर इयर्स कॉलिंग फॉर आर्म्स. खूप वर्षापासून तो तिथे फुटपाथवर बसलेला असतो आणि भीक मागत असतो. इन द इव्हिनिंग समवन वूड कम विथ अ बॅरो अँड टेक हिम अवे. कोणीतरी संध्याकाळी यायचं आणि त्याला असं हातगाड्यावर घेऊन निघून जायचं. ही हॅड नेवर बीन नोन टू वॉक. आजपर्यंत कोणाला माहिती नव्हतं की तो चालू शकतो. बट नाव ऑन लर्निंग दॅट द बँक वॉज अबाउट टू कोलॅप्स. पण जेव्हा त्याला समजलं की आपल्या पीपलनगरची बँक दिवाळखोरीत निघाली, गणपत ॲस्टॉनिश्ड. त्यावेळेस गणपतने धक्का दिला. एव्हरीवन लिपिंग टू हिज फीट अँड ॲक्च्युली रनिंग ॲट टॉप स्पीड इन द डिरेक्शन ऑफ द बँक. आणि वेगानं तो बँकेकडे पळायला लागला. लंगडा गणपत.
पहिल्यांदाच असं त्या गावकऱ्यांना समजलं की त्याला चालता येतं. इट सून बिकम नोन दॅट ही हॅड 1000 रुपीज इन सेविंग. आणि मग लक्षात आलं की त्याचे पण हजारो रुपये त्या बँकेत ठेवलेले होते. मेन स्टूड इन ग्रुप्स ॲट स्ट्रीट कॉर्नर्स. बँकेत सगळे लोक रस्त्याच्या कानाकोपऱ्यात घोळक्याने विचार करत होते. पीपल नगर सेल्डम हॅड अ क्रायसिस. शक्यतो पीपल नगरला क्वचितच एखादं संकट आलेलं होतं. सेल्डम ऑर नेवर हॅड फ्लड्स. कधी तिकडे पूर आलेला नव्हता. अर्थक्वेक्स, कधी भूकंप नाही. ऑर ड्रॉट, कधी दुष्काळाची स्थिती पण तिथे नाही. अँड इमिनेंट क्रॅश ऑफ पीपल नगर बँक सेट एव्हरी वन टॉकिंग अँड स्पेक्युलेटिंग अँड रशिंग अबाउट इन अ फ्रेन्झी. मात्र अचानक ह्या बातमीने सगळ्या लोकांना चर्चेला उधाण आलं. सम बोस्टेड ऑफ दॅट फॉरसाइटेडनेस. काहींना आपली दूरदृष्टीचा त्यांना गर्व वाटायला लागला. ते म्हणायला लागले, बरं झालं आम्ही या बँकेत पैसे नाही. कॉंग्रॅच्युलेटिंग देमसेल्व्स ऑन हॅव्हिंग ऑलरेडी टेकन आउट देअर मनी. काही म्हणायचे बरं झालं आम्ही अगोदरच पैसे काढून घेतले. ऑर ऑन नेवर हॅव्हिंग पुट एनी इन. अदर स्पेक्युलेटेड ऑन द रिझन्स फॉर द क्रॅश पुटिंग. काही जण म्हणायचे बरं झालं आपण तर पैसेच ठेवले नव्हते. इट इन डाऊन ऑल डाऊन टू एक्सेस इंडल्ज बाय सेठ गोविंदराम. काही जण सेठ गोविंदरामला शिव्या द्यायला लागले, तर्कवितर्क करायला लागले. सेठ गोविंदराम उधळपट्टी करतोय, त्याच्या उधळपट्टीमुळेच बँक तोट्यात गेली. द सेठ हॅड फ्लेड द स्टेट. काही म्हणायला लागले हा सेठ राज्य सोडून पळून गेला. सेठ वन ही हॅड फ्लेड द कंट्री. कोणीतरी बोललं नाही तो देश सोडूनच पळून गेला आहे. ही वॉज हायडिंग इन पीपल नगर. सेड द थर्ड. तिसरा म्हणतो नाही पीपल नगरमध्येच कुठेतरी लपला आहे. ही हॅड हँग्ड हिमसेल्फ फ्रॉम द टॅमरेड ट्री. कदाचित त्यांनी चिंचेच्या झाडाला फाशी लावून घेतली. चौथा बोलतो अँड हॅड बीन फाउंड दॅट मॉर्निंग बाय स्वीपर बॉय. कदाचित स्वीपर बॉयला झाडणारा तो सापडला असेल. बाय नून द स्मॉल बँक हॅड गॉन थ्रू ऑल इट्स रेडी कॅश. दुपारपर्यंत जेव्हा ही बातमी गावात पसरली त्या बँकेतले सगळे पैसे संपून गेले, कारण लोक पैसे काढायला आले. बँक दिवाळखोरीत निघाली. अँड हॅरॅश मॅनेजर वॉज इन डिलेमा. त्या बँकेचा मॅनेजर व्यवस्थापक द्विधा मनस्थितीत होता. इमर्जन्सी फंड कुड बी ओनली बी ॲब्सेंट फ्रॉम अनादर बँक. तात्काळ निधी जो असतो आपत्कालीन निधी तो दुसरी बँक देऊ शकते. बँक सम 30 माइल्स डिस्टन्स. पण ती बँक यांच्या बँकपासून 30 मैलाच्या अंतरावर होती. अँड ही वॉजन शुअर ही कुड परस्यू द क्राऊड टू वेट अंटील देन. अँड देअर वॉज नो वे ऑफ कॉन्टॅक्टिंग सेठ गोविंदराम ऑन हिज हाऊस बोट इन काश्मीर. आणि सेठ गोविंदरामला काश्मीरला गेलेले होते सुट्ट्या घालवायला, आणि काश्मीरला त्या हाऊसबोटवर फोन नव्हता कॉन्टॅक्ट करायला, त्यामुळे तेही शक्य नव्हतं. आता लोकांना मन वळवायचं कसं, लोकांना समजून कसं सांगायचं, थोपवायचं कसं, ही मोठा प्रश्न त्या मॅनेजर पुढे होता. पीपल वेअर टर्न बॅक फ्रॉम द काउंटर्स. लोकांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं आणि लोक तिथून निघून गेले, पाठीमागे जायला लागले, घरी जायला लागले. अँड टोल्ड टू रिटर्न द फॉलोइंग डे. दे डिड नॉट लाईक द साऊंड ऑफ दॅट अँड सो दे गॅदर्ड आउटसाईड. त्यांना हे आवडत नव्हतं, ते सगळे बँकेच्या बाहेर आले. अँड सो दे गॅदर्ड आउटसाईड ऑन द स्टेप्स ऑफ बँक शाउटिंग. आणि बँकेच्या पायऱ्याने येऊन सगळे लोक गोंधळ करायला, गिव्ह अस आवर मनी ऑर वी विल ब्रेक इन. आम्हाला आमचे पैसे द्या नाहीतर आम्ही आतमध्ये बँकेत येऊ. अँड फेच द सेट वी नो ही इज हायडिंग इन अ सेफ डिपॉझिट लॉकर. आणि सेटला आमच्या पुढे हजर करा, आम्हाला माहिती आहे तो तिजोरीत लपला आहे. मिस्चिप मेकर्स, काही जण खोट्या टवाळखोर जे होते, वी हू डोंट हॅव अ पैसा इन द बँक. ॲक्च्युली त्यांचा पैसे पण त्या बँकेत नव्हते. जॉईन द क्राऊड. तेही मुद्दाम अजून ते आगीत तेल ओतत होते. अँड ॲग्रिवेटेड देअर मूड. द मॅनेजर स्टूड ॲट द डोअर. मॅनेजर दरवाजात आले बँकेच्या. अँड ट्राय टू पॅलॅकेट देम. लोकांना शांत करत होते. ही डिक्लेअर दॅट द बँक हॅड प्लेंटी ऑफ मनी. सांगितलं की बँकेकडे पैसे आहेत, बट नो इमिजिएट मीन्स ऑफ कलेक्टिंग इट. पण ते आत्ता आणता येणार नाही, ताबडतोब उपलब्ध करणं शक्य नाही. हिअर्स देम टू गो होम अँड कम बॅक द नेक्स्ट डे. लोकांना त्यांनी विनंती केली, तुमचे पैसे उद्या मिळतील, तुम्ही घरी जा, मी तुमचे पैसे उद्या देईन. वी वॉन्ट इट नाव चॅन्टेड सम ऑफ द क्राऊड. नाव नाव. कोणीतरी बोललं नाही आम्हाला आमचे पैसे आत्ता पाहिजे. एका सुरात सगळे बोलायला लागले, आत्ता आत्ता म्हणजे आत्ता याच क्षणी पैसे पाहिजे.
and brick hurtled through the air and crashed through the plate glass window of the Pipalnagar bank. आणि तेवढ्यातच घोळक्यातून कोणीतरी वीट हवेत भिरकवली. भिरभिरत ती आली आणि बँकेच्या काचांवरच पडली. काचेची खिडकी फोडून ती आत घुसली. नथू अराइव्ड नेक्स्ट मॉर्निंग टू स्वीप स्टेप्स ऑफ बँक. दुसऱ्या दिवशी नथूला काही माहितीच नव्हतं काय झालेलं आहे. नथू दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे झाडझूड करायला आला. ही सॉ द रेफ्यूज अँड ब्रोकन ग्लास. त्याने बघितलं तिथे बँकेच्या तिथे काचांचे तुकडे आणि काचांचा खच झालेला होता. द स्टोन्स क्लटरिंग द स्टेप्स. बँकेच्या काचा फुटलेल्या होत्या. काही पायऱ्यांवर दगड पडलेले होते. रेझिंग हिज हँड्स इन अ जस्चर ऑफ हॉरर अँड डिस्गस्ट ही क्राईड. आणि मोठमोठ्याने वैतागून हात वर करत तो हातवारे करायला लागला. डिस्गस्टिंग क्राईड. हुलिगन्स सन ऑफ डॉंकीज. गाढवाचे म्हणे. ॲज दो इट हॅझंट इनफ. आणि घाबरत हावभाव करत. इनफ टू बी पेड लेट. इट सीम्स माय वर्क हॅड ऑल्सो बी इन्क्रीज. ही स्मोट द स्टेप्स विथ हिज ब्रूम स्कॅटरिंग द रेफ्यूज. गाढव कुठले. उशिरा पगार मिळत होता हे काही कमी होतं काय. आता माझं काम यांनी वाढून ठेवलं. चिडून जाऊन त्यांनी पायऱ्यानं जोराने ते आपटायला लागला. आणि त्याच्यामुळे काय झालं, तो कचरा अजून बाजूला पसरायला लागला. ही स्मोट द स्टेप्स विथ हिज ब्रूम स्कॅटरिंग द रेफ्यूज. तो कचरा जो होता तो अजून इकडे तिकडे विखुरला गेला. तेवढ्यातच तो तिथून सीताराम आला. गुड मॉर्निंग नथू सेड द वॉशरमॅन्स बॉय. दोघ्याचा मुलगा सीताराम तिथून चालला होता. तुम्ही गुड मॉर्निंग. गेटिंग डाऊन फ्रॉम हिज बायसिकल. सायकलवरून खाली उतरला. आर यू रेडी टू टेक अप अ न्यू जॉब. तू नवी नोकरी येणार आहे का. द फर्स्ट ऑफ द नेक्स्ट मंथ. या पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपासून. यू विल हॅव टू आय सपोज. मला असं वाटतं तू येशीलच, तुला यावं लागेल. नाव द बँक इज गोईंग आउट ऑफ बिझनेस. ही बँक आता बंद पडते. पिपलनगरची बँक आता बंद पडते दिवाळीपूर्वी. हाऊ इज दॅट सेड नथू. नथू म्हणते कसं शक्य आहे. हॅवंट यू हर्ड. तू ऐकलं नाही का. वेल यू वुड बेटर वेट हिअर अंटील हाफ ऑफ पॉप्युलेशन ऑफ पिपलनगर अराइव्स टू क्लेम देअर मनी. थांब तू थोडंसं. पिपलनगरची बँक लवकरच बुडणारे लोक आत्ताच पैसे घ्यायला येतील. अँड ही वेव चेअरफुली. ही डिड नॉट हॅव बँक अकाउंट अँड स्पेड अवे ऑन हिज बायसिकल. आणि तो बरा आनंदाने तिथून निघून जातो. आनंद होतो त्याला एका गोष्टीचा की आपलं या बँकेत अकाउंटच नव्हतं. नथू वेंट बॅक स्वीपिंग द स्टेप्स. नथू पुन्हा त्या बँकेच्या पायऱ्या झाडायला लागतो. मटरिंग टू हिमसेल्फ. स्वतःशीच बडबड करतो. वेन ही हॅड फिनिश हिज वर्क. जेव्हा तो त्याचं काम संपवतो. ही सॅट डाऊन ऑन हायर स्टेप. वरच्या पायरीवर तो बसतो. टू वेट अरायवल ऑफ मॅनेजर. मॅनेजरची वाट बघत. ही वॉज डिटरमाइंड टू गेट हिज पे. आणि निर्धार करतो मनाशी की आज आपण बँकेच्या मॅनेजरकडून आपला पगार घेऊनच जायचा. हू वूड हॅव थॉट द बँक वूड कॉलॅप्स. कोणी विचार तरी केला असेल का ही बँक बुडाली. ही सेड टू हिमसेल्फ. तो स्वतःशी बोला. अँड लुक थॉटफुली इन टू डिस्टन्स. विचार करत बसला. दूरवर पाहत बसला. आय वंडर हाऊ इट कुड हॅव हॅपन्ड. मला तर आश्चर्य वाटतंय असं कसं काय झालं बरं. असं कसं काय घडू शकतं. अशा प्रकारे एक अफवा किती वेगानं पसरते आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतो ते आपण या पाठामध्ये बघितलं. द बॉय हू ब्रोक द बँक. थँक्यू. इंग्लिश वर्कशॉप 2.2 द बॉय हू ब्रोक द बँक. Question 1. Who am I? Identify the character from the extract. I am the washerman's son. Who am I? Sitaram. I am the owner of the bank. Who am I? Answer: Seth Govindram. C. I am the sweeper. Who am I? Answer: Nathu. D. I am the friend of Mrs. Srivastav. Who am I? Answer: Mrs. Bhushan. E. I am the hairdresser. Who am I? Answer: Dipchand. F. I have crooked legs. Who am I? Answer: Old Ganpat the beggar.
Second, make a list of customers of People Nagar Bank from the extract. Answer, the list of customers: general merchant, customers of shops, the tailor, the free vendor, the jeweler, the beggar, and many others. Question 3. Match the following and write the complete meaningful sentences. Group A, Group B. Sitaram was looking out for a job, for any job that might suit Nathu. According to Mrs. Bhushan, answer, match. It was the hottest in the history of People Nagar. It was hottest in the history, hottest summer. Govindram was holidaying in Kashmir. The manager told the customers to go home and come back the next day. Question 4. Write who said to whom. Don't raise such dust. Answer, Sitaram, the washerman's son, said this to Nathu, the sweeper. B. Who would have thought the bank would collapse? Nathu said to himself. C. Where did you disappear? Answer, Mrs. Bhushan said to her husband. D. The bird has flown. The elderly gentleman said to Dipchand the barber. Question 5. Why was the manager of the bank in a dilemma? Write down in 5 to 6 lines in your notebook. Answer, the small bank had gone through all its ready cash, and so the harassed manager was in dilemma. The bank was short of cash. Emergency funds could only be obtained for another bank some 30 miles distance, and he wasn't sure he could pursue the crowd to wait until them. There was no way of contacting said Govindram, who was on his houseboat in Kashmir, so the manager in a great dilemma. Six. Cross out the odd man. Sweeper, hooligan, beggar, declare, locker. The answer is declare because it is verb. Hurriedly, carelessly, salary, definitely, suddenly, salary. Imminent, latest, pavement, awful, shocking, pavement. Answer is pavement. Morning, scattering, raising, collecting, shouting. Answer is morning. 7. Find the describing words for the following from the text. Tour, customary tour, shop, photography shop, window, plate glass window, leg, crooked leg. Question number 8. Complete the following table: verb, noun, adjective, adverb. Verb, pay, noun, payment, adjective, payable, adverb, not applicable. Noun, suddenness, adjective, sudden, adverb, suddenly. There is no verb for this. Declare is the verb. Declaration, noun, declarable, adjective, no adverb. Cheer, verb, cheer, noun, adjective, cheerful, and adverb, cheerfully. Question number 9. Write in your own words a few sentences about each of the following. A. Nathu. You have to write character sketch or information about these characters. Nathu. Nathu was a sweeper working with the People Nagar bank owned by said Govindram.
He was annoyed because the bank had not paid the salary through they were the last days of the month. He was sweeping hurriedly and carelessly because he was not happy with the owner. He was thinking of leaving that job. B. Sitaram. Sitaram was a washerman's son. He used to deliver freshly pressed clothes to every home. He plodded barefoot along the road to deliver a big bundle of clothes on his head. He was a helpful person. He was glad that he would be of service to both a customer and his friend Nathu. C. Seth Govindram. Seth Govindram was the owner of the People Nagar Bank. A rumor was spread that the bank was about to go to collapse. There was chaos among the people of People Nagar. Seth was holidaying in Kashmir and the manager of the bank was in dilemma as he was unable to contact Seth Govindram, who was on his houseboat in Kashmir. There were rumors about Seth's absence in People Nagar. D. Mrs. Srivastav. Answer. Mrs. Srivastav was Sitaram's customer and was the lady of the house he visited. She gave some instructions to the ayah and cook and then went to People Nagar marketplace to make her usual tour of the cloth market. At one end of the bazaar, she met her friend Mrs. Bhushan. They both complained of the hot summer and they talked about a sample of clothes. Then Mrs. Srivastav told Mrs. Bhushan that Seth Govindram's bank could not pay their sweeper for over a month. She seems to be a very talkative lady and she was the root cause of the rumor about People Nagar Bank. Question number 10. Expand the theme in write up about 20 lines. Rumors are spread by fools and accepted by greaters. So try to expand this theme. Rumors are spread by fools and accepted by greater fools. Second, books are our real friends. Try to expand this. Real friends, keepers, focus. Use these points. Form unwanted habits, personality development, treasures of knowledge, improve language skills, real companion, world, etc. I have to expand the theme. Books are our real friends using these points. Try in your own. So this is workshop of unit 2.2, The Boy Who Broke the Bank. Thank you.